हय आम्ही 4 न्हू 14 जाण एका वतानी जनता पक्षाचा भारतीय जनता पक्षाचा भारतीय जनता पक्षाचा नानू हरमलकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, नानू हरमलकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, नानू हरमलकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बीजेपीन जो आमकां कॅन्डिडेट दिल्लो आहा तो बऱ्यापैकी कॅन्डिडेट दिल्लो आहा। सांगपाचें तात्पर्य म्हणजे इतकेच की विनोडा पंचायतीतले 7 मेंबर आज त्याच्या बरोबर असतात आणि त्याच प्रमाणे पहिलीचे एक्स सरपंच एक्स पंच मेंबर ते सुद्धा बरोबर आहा। उदाहरणार्थ प्रशांतराव आहा, शैलेश आहा, भरत गावडे आहा, देवेंद्र परब आहा, मंगल आहा, आमचे कांबळी ते आहात, सगळे आहा। कारण युतीचे सरकार आसा आणि युतीचोच कॅन्डिडेट आज बऱ्यापैकी युतीन सोपटे तो सपोर्ट आहा। सोपट्यान आमकां सरळ सांगलेलो आहा गो टू हेट आमचो बीजेपीचो कॅन्डिडेट जो आसा तो बीजेपीचो कॅन्डिडेट येऊन करपाक जाय। आमी जे लोक बाता घालतले ते कमळाक घालतले। आज नानू उर्फ श्रीकृष्णा हो बऱ्यापैकी काम करता कारण बऱ्यापैकी कॉन्ट्रॅक्टर असल्या कारणान त्याने आज सुद्धा काल सुद्धा त्याचे कोणी हे घातली पण तेतूनसून सारको क्लीन म्हणजे त्यांनी खंयच काय करूंक ना पण बऱ्यापैकी कॅन्डिडेट आमकां दिल्लो आहा बीजेपीन। बीजेपी कॅन्डिडेटाक आज आमच्या जे वांगडी आहात त्यांच्यानी सांगलेले आहा की 100% जरी असलो तरी 75% ही विनोडा पंचायत वयतली। त्याच प्रमाणे तुये पंचायत सुद्धा असली आहा थंय सुद्धा आमी फिरलेले आहा। तुये पंचायतीन सुद्धा 75% आहा तो। धारगळ ही तेचीच कॉन्स्टिट्युन्सी। धारगळीन आमकां काय सांगपाची गरज ना। धारगळ ही कंप्लीट तेची जेन्ना आमी फिरता पंच सरपंच नात्यानी आमी फिरता प्रत्येक गांवांनी फूल सपोर्ट मेळटा। पोरास काड्यानी ताका सपोर्ट आहा। तुम्ही इतर जे कॅन्डिडेट आहा त्यांचो बघतल्यात कशे हे आहा ते। कालच एक कॅन्डिडेट ह्याच्या बद्दल कितें ते बोला आसलो हांव तेचो निर्दोष करता कारण तेणी पार्टी खंयली जाली आपली हे करपाची आनी तेचेर कोणत्या तरी बोलपाचें हांव नांव घेयना कारण तो जो हे आसा तो तेणी कितपर्यंत मजल मारतलो आणि बाकीचे सुद्धा कितपर्यंत मजल मारतली ते येणाऱ्या 22 तारखेक कळटली। पण आमचो जो फूल सपोर्ट आहा आसता आणि ऑलमोस्ट आमी 2 वॉर्ड आमी कवर केल्लेले आसता आणि लोकांचो प्रतिसाद पळोवन आमकां अशें दिसता की आमी 22 तारखेक भरघोस मतांनी विजय जातले। नमस्कार, मी वॉर्ड नंबर 5 ची विनोडा पंचायत वॉर्ड नंबर 5 ची मेंबर स्वाती मालपेकर। आज आम्ही 2 वॉर्ड केलेले आहेत आणि वॉर्ड नंबर 5 अजून बाकी आहे तो आम्ही लवकरच कव्हर करणार। खरं बघता आता बीजेपी शिवाय पर्यायच नाही आहे आम्हाला आणि जर आम्हाला वरती बीजेपी पाहिजे तर खाली बीजेपी निवडून आणायलाच पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला लोकांचा पण भरपूर प्रतिसाद भेटतोय आणि असं या प्रतिसादामुळे असं वाटतं की नानू सर नक्की निवडून येतील यात मुळीच आशंका नाही। एवढे बोलून शिलो धारगळी जिल्हा पंचायत आम्ही सांगपाचें म्हणजे आम्ही म्हाका दिसता नवीन जे आता आमच्याकडे 7 मेंबर आसा ते 7य आसून आम्ही फाटल्या 2017 ते 22 मेरेन आसलेले आमचे परत प्रशांत आसा आमचो भरत गावडे आसा हे आम्ही फाटले जे मेंबर आहात ते बरोबर नानू बरोबरच काम करता आणि भारतीय जनता पार्टीचो विजय हो नक्कीच आसा आणि नानू हो 8,000 मतांनी निवडून येतलो इतली अपेक्षा आसा। सांग हांव सांगता पयलीं म्हणजे धारगळ मतदारसंघात नानू हरमलकर ह्यो भरघोस मतांनी म्हाका दिसता आमच्या विनोडा म्हणजे 75% मतां नानू कारण तेंचो पयलींच्यान बालकिल्लो म्हटल्यार जाता विनोडा पंचायतीत कारण तेचो मोठो भाव तुकाराम हरमलकर हांगा बिंदास आहा आणि त्याचा प्रचारार नानू प्लस पॉयंटान आणि प्लस दुसरी गोष्ट म्हणजे बीजेपीचे असल्या कारणान आम्ही सगळे फुल त्याच्या वांगडा आहो आणि आमचो 7 वॉर्डात म्हाका दिसता 75+ जातली अशी आम्ही हे। हांव विनोडा गांवची सरपंच। आम्ही आज विनोडा 2 वॉर्डांनी फिरलेली आसा। ज्या ज्या घरांनी आम्ही फिरल्या त्या घरांनी आमकां बरो म्हणजे म्हाका अशें दिसता की सगळोसो लोक बीजेपी वांगडाच आसा आणि ती बीजेपीकच वोटिंग करतली आणि आमच्या नानू हरमलकराक निवडून हाडटली इतलें हांव तुमकां सांगूंक शकता। नानू हरमलकर विनोड्यान येयल्लो आसा। आयज सांजचो तेचो गांवांत हे आसतलो फेरी आसतली प्रचारा खातीर आणि आयज तुमी जर पळयशात जाल्यार नानू विनोडच्यान हांव हमखास सांगता आमी सगळे पंच आतांचे पंच पयलींचे पंच सरपंच आमी सगळे 80% मतदान नानूक दितले कित्याक फाटल्या हेच्या तुकारामाच्या हेच्या आनी आमच्या हेका हांवें
अपील केल्ले लोकांक आनी सांगलेले म्हाजी धजा उडयताले काँग्रेसवाले की हांवें आमचो हो आसलो धारगळकर तेन्ना ताका अमकी मार्जीन दिता म्हणून सांगलेली विर्नोडच्यान. तशीच आयज हांव सांगता नानू 80% मतदान विर्नोडच्यान जातलें. व्हेरी गुड.